पश्चिम आशियातलं युद्ध संपल्याच्या सध्या चर्चा सुरू आहेत. पण ज्या इस्रायलने हे युद्ध सुरू केलं, तोच या करारात नाही. मग ही शांतीची सुरुवात आहे की डॉर्मंट युद्ध? नमस्कार, मी अनिकेत घोषणकर. नमस्कार, मी पल्लवी सरदेश पांडे. जगतकारण एक वेगळ्या फॉर्मॅटमध्ये आम्ही घेऊन येतोय. प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून तुमच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा अनिकेत प्रयत्न करणार आहे आणि तुमचं प्रतिनिधित्व इथे करण्याचा मी प्रयत्न करते. तर सुरुवात करूया. अनिकेत, सध्या अमेरिका आणि इराण शांती कराराची चर्चा होते. 4 महिन्यात युद्ध संपलं, होर्मुझ खुली होतीये आणि शुक्रवारी सही होणार अशी चर्चा आहे. तर मला वाटतं की एकदाची शांती झाली बघ. तुझं यावर काय म्हणणं आहे? मला पण आवडलं असतं तुझं शांती हा जो शब्द वापरला, ती प्रस्थापित झाली असं म्हणायला. मात्र युद्ध थांबलं म्हणजे शांती झाली असं म्हणता येणार नाही. बरं. आणि अर्ध्या तासापूर्वीच इराणचे जे स्पोक्स पर्सन आहेत त्यांनी असं सांगितलं की होर्मुझ खुली झाली, तू म्हणालीस तर तिथे आम्ही तिथल्या सर्व्हिसेसवर चार्जेस लावणार. बरं. म्हणजे युद्ध सुरू होण्याच्या आधी ती समुद्रधुनी खुलीच होती आणि आज मात्र चार्जेस लावणार. म्हणजे ते शांती प्रस्थापित झाली असं म्हणणं जरा धाडसाच आहे. पण फरक काय? म्हणजे मला तर म्हणजे आम्हाला तर असंच वाटतं की युद्ध थांबलं म्हणजे शांती होत असते. हो, पण यासाठी आपल्याला जी चिरपरिचित गोष्ट आहे महाभारत, त्याकडे मी तुला घेऊन जाईल. म्हणजे हजारो वर्ष आधी. अच्छा. तर त्यावेळी जे कुरुक्षेत्राचं युद्ध झालं होतं, त्या ठिकाणी देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे युद्ध चालू होण्याच्या आधी श्रीकृष्ण हे हस्तिनापुरात गेले होते शांतीदूत म्हणून. त्यांनी पांडवांच्या वतीने केवळ 5 गावं दिली, तर आम्ही हे युद्ध थांबवू आणि शांतता हे करू असं मागणी केली होती. मात्र ती मागणी दुर्योधनाने फेटाळली आणि त्यांनी असं क्लेम केलं की सुईच्या अग्रावर मावेल एवढी देखील जमीन आम्ही पांडवांना देणार नाही. म्हणजे कुठेतरी ते जाणीवपूर्वक निवडलेलं युद्ध होतं कुरुक्षेत्रामध्ये. आणि ते आज पण तसंच वाटतंय. पण म्हणजे तुला असं म्हणायचं की हे युद्ध जाणीवपूर्वक किंवा मुद्दाम केलेलं युद्ध होतं? हो, म्हणजे इस्रायल आणि हे अमेरिका, इस्रायल आणि इराण यांच्यातलं जे युद्ध होतं ते जाणीवपूर्वकच होतं. त्यासाठी आपल्याला थोडंसं कंटेक्स्ट आणि इतिहास समजून घ्यावा लागेल. इस्रायलची निर्मिती 1948 ला झाली आणि त्यानंतर त्यांचं जे होस्टाईल नेबरहुड होतं त्यामध्ये सततच कुठेतरी युद्धाची दुगदुग नेहमीच होती. आणि रिसेंट म्हणजे 7 ऑक्टोबर 2023 ला जे इस्रायलमध्ये दहशतवादी हल्ला झाला, तो कंटेक्स्ट इथं कुठेतरी आहे. आणि त्यामुळे त्याला उत्तर म्हणून जाणीवपूर्वक इस्रायल आणि त्यांची जी पॉवरफुल लॉबी आहे युएस मध्ये, त्यांनी हे युद्ध निवडलंय असं मला वाटतं. पण आता या सगळ्या गोष्टींचा तू सांगतोस त्याप्रमाणे आता करार तर होतोय, पण नेमकं पाणी मुरतंय कुठे? पुन्हा आपल्याला 4 महिन्यापूर्वीच्या काळात जावं लागेल. जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा ते युद्ध इराण वर्सेस इस्रायल आणि अमेरिका असं होतं. बरोबर. मात्र करार जर पाहिलास तर तो इराण आणि अमेरिका यांच्यात आहे. म्हणजे इस्रायलला बाजूला ठेवून किंवा त्यांना वगळून हा करार होतोय असं म्हणतोस? हो, कारण जर सकाळची जर एक्सपोस्ट बघितली तर इस्रायलचे जे नॅशनल सिक्युरिटीचे मिनिस्टर आहेत त्यांनी असं सांगितलं की हा करार आम्हाला बांधील नाहीये. आम्ही कुठेही बांधील नाही आहोत, ह्या करारात आम्ही नाही आहोत. म्हणजे त्यांनी स्पष्टच केलेलं आहे की इराण या करारात इस्रायल या करारात नाहीये. त्यामुळे आपल्याला असं म्हणावं लागेल की हा अर्धा करार आहे. पण मग अशा अर्धवट कराराला अर्थ काय? कारण असं जर झालं तर इस्रायल पुन्हा कधी कुठेही हल्ले करू शकतो ना. हो, आणि या ठिकाणी पुन्हा एकदा कौटिल्य यांचं एक फ्रेमवर्क आहे ते आपल्याला उपयोगी पडतं. त्यांनी संधी आणि विग्रह असं 2 वेगळे भाग केले होते. संधी म्हणजे जे युएस आणि इराण यांच्यामध्ये होतंय, तह होतोय. पण त्याच वेळी विग्रह म्हणजे युद्ध हे इस्रायल आणि इराण मध्ये चालूच राहणार. त्यामुळे या दोन्ही फ्रंटवर आपल्याला त्या गोष्टी पाहाव्या लागतात. बरं, आता ह्याच्यावरती मला 2 प्रश्न पडले. त्यातला एक असा की पश्चिम आशियात शांती हे म्हणणं चुकीचंच ठरेल. कारण एकीकडे तुम्ही तह करताय आणि पुन्हा आता तू म्हणालास तसं कदाचित हे युद्ध इस्रायलकडनं थोडं आधेमध्ये सुरू राहूच शकतं. बरोबर. कारण आपल्याला शांतीपेक्षा स्थिरता हवी असते आणि स्थिरता ही ड्युरेबल असते. ती एका क्षणात नाईपेज नसते. स्थिरतेला काही वेळ जावा लागतो आणि ती गोष्ट इस्रायलचा ज्या प्रकारचा दृष्टिकोन आहे त्यावरून वाटत नाही. आणि ज्या दिवशी कराराची घोषणा झाली काल, तर त्याच्या सकाळी देखील इस्रायलने बेरूतवर हल्ले केले. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की शांती देखील इल्युझिव्ह आहे की काय, आणि स्थिरता तर खूप लांबचा प्रश्न आहे. बरोबर. पण मग आता तू जे बोलतोयस त्याच्यावर मला अजून दुसरा प्रश्न असा पडला होता की पश्चिम आशियात शांती नाही, स्थिरता नाही राहणार कदाचित.
तर मग जर असं झालं आणि जर कदाचित असं होणारही नाही, पण माझा प्रश्न की जर कदाचित असं झालं की खूप सारे भारतीय गठ्ठ्यांनी जर पुन्हा भारतात येऊ पाहत असतील, तर भारत सक्षम आहे का या सगळ्या गोष्टींना फेस करायला, पुन्हा एवढ्या लोकांना आपल्यात सामावून घ्यायला? याचं दोन प्रकारे उत्तर देता येईल. शॉर्ट टर्म मध्ये म्हणाल तर नाही. हम्म. तुझं म्हणाली शॉर्ट टर्म मध्ये, तर त्याचं उत्तर नाहीये. कारण बरं. इतकी लाखो लोक एकदम आल्यावर आपल्या इकॉनॉमीमध्ये एम्प्लॉयमेंटचे इश्यूज होतील. हं. आणि सध्या जी केरळ सारख्या राज्यांची इकॉनॉमी आहे ती पश्चिम आशियातून येणाऱ्या रिमिटन्सेसवर बरोबर. आहे. त्यामुळे ती परकीय गंगाजळी चा ओघ घटेल. त्यामुळे शॉर्ट टर्म मध्ये तर ते खूप अवघड आहे. बरोबर. लॉंग टर्म किंवा मिडियम टर्म मध्ये याचा विचार करता येईल. अच्छा. पण आज तरी ते खूप अवघड वाटतंय. बरोबर. अनिकेत, मला या सगळ्या गोष्टीत म्हणजे एक गोष्ट खटकते. इराण म्हणतंय हा विजय आमचा आहे, ट्रम्प म्हणतायत हा विजय आमचा आहे. तर या सगळ्या युद्धामध्ये दोघंही जिंकले असं आपण कसं म्हणू शकतो? ह्या गोष्टी ना कुठेतरी डोमेस्टिक पॉप्युलेशन नजरेला ठेवून केलेल्या असतात. म्हणजे दोन्ही देशांना कुठेतरी युद्धातून माघार घ्यायची. कारण युद्ध इज अ सिरियस बिझनेस. त्याच्यात बरोबर. खूप मोठी हानी होऊ शकते. त्यामुळे डोमेस्टिक पॉप्युलेशनला प्लीज करण्यासाठी हे मांडलं जातं. आणि ही एक नरेटिव्हची लढाई असते. बरोबर. आणि यामध्ये कोण जिंकलं हे जर क्लेम आपल्याला ऐकायचा असेल तर त्या दिवशी अटी आपल्याला त्या बघाव्या लागतील की या कराराच्या अटी काय आहेत. तर त्यावेळी असं सांगता येऊ शकतं की कोण जिंकलं, त्यांचा क्लेम जो आहे तो खरा ठरेल. बरं. पण आता हे सगळं तू जे सांगितलंस या सगळ्यामध्ये भारत नेमका कुठे आहे? कारण मध्ये जे झालं मध्यस्थी वगैरे झाली, तेव्हा माझ्यासारख्या प्रत्येक भारतीयाला वाटलं होतं की कदाचित भारताने यात मध्यस्थी व्हायला हवं होतं. नाही, बरोबर आहे तसं वाटणं. कारण भारत बऱ्यापैकी मोठी अर्थव्यवस्था आहे वगैरे. मात्र प्रत्येक गोष्ट उघडपणेच करायला हवी असं नाही. बरोबर. काही गोष्टी पडद्यामागे पण होत असतील. होत असतात. पण त्याचबरोबर आपल्याला हे लक्षात ठेवायला लागेल की तू एक गृहिणी आहेस, त्यामुळे तुला घरातल्या गॅस पासून ते देशाची अर्थव्यवस्था सगळीकडे गॅस, तेल ह्या महत्वाच्या आहेत. ती ऊर्जा सुरक्षितता याचं महत्व भारतातल्या सर्वांनाच आता पटलं असेल मागच्या 3-4 महिन्यामध्ये. आणि त्याची कुठेतरी जुळणी करण्यासाठी भारताचा प्रयत्न असेल. म्हणजे समजा आपण घाटातून जात आहोत आणि गाडी अचानक बंद पडली, तर आपण सगळी बटणं दाबून जशी पाहतो, तसं भारत प्रत्येक देशासोबत आपले संबंध ठीकठाक करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यातून आपले हितसंबंध साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे भारतासाठी ते हितसंबंध जास्त महत्वाचे रादर दॅन मध्यस्थता. आणि हीच बाब आपल्या काश्मीर बाबतही लागू होते. म्हणजे उद्या कुठल्या देशाने उठून असा क्लेम केला की तुम्ही इराणमध्ये मध्यस्थ होता, मग आम्ही का काश्मीरमध्ये नको, तर भारताची गोची होऊ शकते. तो पण एक विचार कुठेतरी केला असू शकतो. मी तुला हा प्रश्न आधी पण विचारला, पुन्हा मला विचारावा असं वाटतोय, कारण माझ्यासाठी हा खूप महत्वाचा आहे. कारण याच्यावरती माझं आयुष्य, माझ्या सगळ्या रोजच्या जीवनातल्या गोष्टी अवलंबून आहेत, की जगात किंवा आपल्या आसपास आशियामध्ये शांतता प्रस्थापित होणार आहे की नाही परत. शांतता प्रस्थापित होण्यासाठी ना आपल्याला फक्त युद्ध संपण्याची वाट नाही बघावं लागेल. जसं महाभारतात पुन्हा एकदा युद्ध संपल्यानंतर मृत्यूशय्येवर असताना भीष्मांनी राजधर्म सांगितला युधिष्ठिरास. तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की एक नवीन व्यवस्था उभी करावी लागेल. तर शुक्रवारी जेव्हा हा करार साईन होईल, तर त्याची एक सुरुवात म्हणावी लागेल. बरं. पण व्यवस्था निर्माण व्हायला काही महिने, काही वर्ष जावे लागतील. आणि त्यानंतरच आपल्याला म्हणता येईल की स्थिरता प्राप्त झाली. बरोबर. असं कुठेतरी म्हणावं लागेल. बर. म्हणजे ही शांती नाहीये, तर हे डॉर्मंट युद्ध आहे असं आपण म्हणू शकतो, जे की केव्हाही जाग होऊ शकतो. हो, एखादी छोटी ठिणगी पडली तर त्याचा भडका उडायला काहीच वेळ लागणार नाही. आणि इस्रायलचा दृष्टिकोन पाहता ते शक्यच आहे. बरोबर. तर मला असं वाटतं अनिकेतनी आपल्या सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं दिलेली आहेत. आणि मला एक सर्वसामान्य म्हणून जी प्रश्न पडली होती, एक भारतीय म्हणून, तर ती सगळे प्रश्न मी अनिकेतला विचारले. यावर आणखीन तुम्हालाही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अनिकेताचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि तुम्हाला आमचं हे नवीन फॉर्मॅट आवडला, काय वाटलंय, तर हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जगत कारणला. तर आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद. आणि येत्या 19 तारखेला जगतकार्यांच्या क्युरियर प्लेलिस्टमध्ये सुमीर आणि लघुची गोष्ट घेऊन आम्ही येतोय. तर पाहायला विसरू नका क्युरियर.